नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी वर्ग 12वी यामधील पाठ क्रमांक 5 वीरांना सलामी अनुराधा प्रभुदेसाई यांचा पाठ अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहतो भारत मातेचं रक्षण करत असताना हे संपूर्ण जे भारत मातेचं रक्षण करताना वीर आपल्याला पाहतो आपण, हे जे शूरवीर आहेत हे खरोखरच यांच्या जबाबदारीवर आज संपूर्ण भारताची संरक्षण व्यवस्था उभी आहे. कारण या वीरांनी जे कार्य केलेलं आहे हे कसं आहे, अतुलनीय आहे, खरोखरच प्रशंसनीय आहे. कारण यांच्यामुळे आज भारतात प्रत्येक राहणारा नागरिक हा सुरक्षित आहे. अशा वीरांना अनुराधा प्रभुदेसाई यांनी सलामी म्हटलेलं आहे. वीरांना सलामी द्यायची किंवा खरोखरच जे वीर जे होऊन गेलेले आहेत आणि जे आज भारतामध्ये रक्षण आपल्या भारतामध्ये रक्षण जे करत आहे, या वीरांना खरोखरच यांच्या कामगिरीला सलाम आहे, सॅल्यूट आहे. कारण यांच्यामुळेच आज आपण मग भारतामध्ये प्रत्येक नागरिक आज सुरक्षित आहे. कारण यांनी जर जबाबदारी पेलली नसती तर आज भारतामध्ये अराजकता गोंधळ निर्माण झाला असता, सगळं अंदाधुंद कारभार झाला असता. परंतु आज आपण पाहतो तो वीर स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता, समाजाची पर्वा न करता संपूर्ण आपलं उभं आयुष्य पूर्ण त्याची जे आपण पाहतो जे प्रगतीचा काळ असतो, संपूर्ण प्रगतीचा काळ जो कुठं त्याचे भारतामध्ये रक्षण करण्यासाठी देतो. आणि अशा वीरांना खरोखरच काय आपण मग सलामी देणं आवश्यक आहे. कारण यांच्या वीरांच्याच भरोशावर आज आपण भारताचं रक्षण करत आहोत. कारण हे जर नसते तर आज भारताचे असंख्य असे तुकडे पडले असते. आणि या पाठामध्ये अनुराधा प्रभुदेसाई सांगतात की खरोखर हे वीर यांचं जीवन कसं असेल, यांचं प्रत्यक्ष त्यांनी अनुभव घेतलेले आहेत. यांच्या जवळ त्यांनी जाऊन संपूर्ण शहानिशा केली आहे, त्यांचं जीवनमान कसं असेल. आणि अशा कठीण परिस्थितीसुद्धा ते भारत मातेचं रक्षण करत आहेत. आणि खरंच अशा वीरांना माझा काय मग सलाम आहे, त्यांच्या कार्याला माझा सलाम आहे. त्यांचं कार्य अतुलनीय आहे. आणि याला अशा वीरांना आपण पाहतो की जे स्वतःचं बलिदानसुद्धा देतात, स्वतःचा कुटुंबाचा त्याग करतात आणि भारतामध्ये रक्षण करतात. अशाच खरोखरच अशा वीरांना माझं काय मग सलामी आहे. प्रसिद्ध लेखिका लक्ष्य फाउंडेशनच्या संस्थापिका. या फाउंडेशनच्या माध्यमातून 2004 पासून श्रीनगर, लडाख, अरुणाचल प्रदेश, नागालँड आणि आसाममधील आघाड्यांवर ठाण्यावर जाऊन जवानांशी संवाद साधून आम्ही तुमच्यासोबत आहोत असा विश्वास देण्यासाठी पुढाकार. कारगिल युद्धातील 12 वीरांच्या शौर्यगाथांचे पुस्तकांचे शाळांमध्ये वितरण. ऋणानुबंध सैनिकांशी कारगिल शौर्यगाथा हे दृकश्राव्य सादरीकरण. सैनिकांबद्दल आदरभाव व्यक्त करणाऱ्या सैनिकांसाठी रक्षाबंधन, सैनिकांबरोबर दिवाळी, सैनिक माझा व्हॅलेंटाईन आहे ना, प्रत्येक सैनिक एक पंथी, सैनिकांसोबत युवा प्रेरणा, अशा कार्यक्रमाचे आयोजन आपण पाहतो. अनुराधा प्रभुदेसाई यांचा जे कार्य आहे खरोखरच काय मग या सैनिकांसाठी केलेलं त्याचं आपण पाहतो नवचैतन्य प्रेरणा देणारच आहे. का बरं? कारण आपण पाहतो त्यांनी संपूर्ण जो अनुभव असेल स्वतः घेतलेला आहे. स्वतः त्या सैनिकांना, वीरांना त्या भेटलेल्या आहेत की खरोखरच याचं आयुष्य कसं असेल आणि याच्या आयुष्यामध्ये किती कठीण प्रसंगांना सामोरं जावं लागते आणि त्यांनी ते जवळून ते अनुभव घेतलेले आहे. म्हणून आपण पाहतो की सैनिकांसाठी रक्षाबंधन. आज आपण पाहतो ना, आपण रक्षाबंधन आपण आपल्या घरी बहीण भाव असेल, आपण पाहतो की नाही, लहान मोठे असतील, आपल्या घराची मंडळी असेल, बहीण भावाचं नातं असेल, कसं आहे, अटूट नातं आहे, प्रेमाचं नातं आहे. आणि अशा नात्यामध्ये आपण पाहतो आपण आपल्या घरी हा रक्षाबंधन साजरा करतो. परंतु सैनिकांची बिचाराही देशाचे रक्षण करत असताना त्याचं कोण रक्षाबंधन साजरं करणार, अशा वेळेस आपण पाहतो की त्याचे सुद्धा रक्षाबंधन करणं आवश्यक आहे. आणि अशासाठी आपण अनुराधा प्रभुदेसाई तिथं जातात, त्याचं सुद्धा त्यांना राखी बांधतात, बहीण भावाचं पवित्र नातं ते जपण्याचं काम करतात. त्यांना सुद्धा मग कुटुंब आहे, त्यांना सुद्धा बहीण भावा आप सोकी आहेत. आणि परंतु या सर्व या सर्वांना दूर सारून ते भारतमातेचं रक्षण करतात. म्हणून अशा सैनिकांसाठी मग रक्षाबंधन घ्यायचं. नंतर सैनिकांबरोबर दिवाळी. आज आपण पाहतो आपले PM मोदी साहेब असतील, ते सैनिकांसोबत दिवाळी साजरी करतात. कारण त्यांना नवचैतन्य नवप्रेरणा देण्याचं आपण पाहतो काम मिळते. त्या पाहतो किंवा एक चांगला
त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण होण्याचं काम आज आपले PM सुद्धा करतात की खरोखरच या सैनिकांच्या भरोश्यावर आपल्या भारत मातेचं रक्षण करणे जबाबदारी आहे. आणि अशांचा सैनिकांचा उत्साह वाढवण्यासाठी आज आपण पाहतो बरेचसे लोक दिवाळी सुद्धा यांच्यासोबत साजरी करतात. सैनिक माझा व्हॅलेंटाईन, आपण फक्त एकच महिना 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे असते त्या दिवशी साजरा करायचा फक्त प्रेमाचा दिवस, पण सैनिकासुद्धा असला दिवस असणं आवश्यक आहे. त्यांना सुद्धा आपण पाहतो प्रेमानं आलिंगन देणं आवश्यक आहे, कारण त्यांच्यावरच संपूर्ण या मातृभूमीची संरक्षणाची जबाबदारी त्यांनी पेललेली आहे. म्हणून म्हटलेलं आहे सैनिक माझा व्हॅलेंटाईन आहे, माझा तो काय मग प्रेमाचा साथी आहे, प्रेमाचा जिव्हाळ्याचा आपुलकीचा तो आहे. प्रत्येक सैनिक एक पंथी आणि प्रत्येक आपण बघा थेंबा थेंबे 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 तळे साचे, आणि प्रत्येक सैनिक काय एक पंथी आहे. म्हणजे पंथी आपण पाहतो प्रकाश देण्याचं काम करते, आणि प्रत्येक जवान आपल्या प्राणाची आहुती देऊन बलिदान देऊन आपल्या भारत मातेचं रक्षण करते. नवचैतन्य त्यांच्यामध्ये संचारले जाते, उत्साह संचारला जाते, आणि तो संपूर्ण उत्साह तो काय करते मग भारत मातेचं रक्षण करते. खरोखर अशा वीरांना आपली सलामी देणं आवश्यक आहे. त्यांची जे कार्य आहे हे खरोखरच कसे आहेत मग प्रशंसनीय आहे. सैनिकांसोबत युवा प्रेरणा अशा कार्यक्रमाचे आयोजन आणि सर्व कार्यक्रमाचे आयोजन ह्या अनुराधा प्रभुदेसाई करत होत्या, किंवा खरोखरच या सैनिकांतून आपल्याला मग नवीन जे पिढी असेल यांना प्रेरणा देण्याचं काम केले जाते. सन 2004 मध्ये केवळ एक पर्यटक म्हणून लडाखला गेलेल्या लेखिकेला 1990 कारगिल युद्धात आपल्यापर्यंत पोचले कसे नाही याची खंत वाटत राहते. आपण पाहतो 2004 मध्ये किंवा एक पर्यटक म्हणून या लेखिका लडाखमध्ये गेल्या होत्या, आणि मग त्याच वेळेस आपण पाहतो किंवा गेल्यानंतर की 1999 मध्ये काय मग कारगिल युद्ध झालं, आणि त्या कारगिल युद्धामध्ये आपण विजय संपादन केला होता. म्हणून किंवा कारगिल युद्ध आपल्यापर्यंत पोहोचले कसे नाही याची खंत वाटत राहते. त्यानंतर विजयस्तंभाच्या साक्षीने पुढील 5 वर्षे या भूमीवर येऊन सर्व वीरांना सलामी देईल अशी ती शपथ घेते. आणि पुढचे 5 वर्षे मी काय करेल मग या विजयस्तंभाच्या साक्षीनं शपथ घेते, पुढचे 5 वर्ष मी इथं येईल, या कारगिल युद्धामध्ये जे शहीद झालेले आहे अशा शहीदांना मी काय मग सलामी देईल. त्या शपथपूर्तीच्या वाटेवरचा प्रवास म्हणजे हा पाठ, आणि त्या शपथपूर्तीचाच प्रवास जो असेल हेच म्हणजे काय असेला वीरांना सलामी हा पाठ आहे. की 5 वर्ष मी काय लिहिलं मग बांधून ठेवलेलं आहे की या वीरांना सलामी देणे, प्रत्येक वर्षी दरवर्षी 5 वर्ष मी इथं येईन आणि वीरांना मी काय मग सलामी देईन, आणि त्या सलामीचाच म्हणजे काय असेल मग हा पाठ आहे. की खरोखरच त्या शपथपूर्ती करण्यासाठी लेखिका स्वतः काय मग 5 वर्ष या पुढं कारगिल विजय साजरा करण्यासाठी गेल्या. कुटुंबापासून खूप दूर सीमेवर सेवा परमधर्मचे पालन करत सैनिक अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत देश रक्षणाचे काम करतात. आपण पाहतो की नाही कुटुंबापासून हे संपूर्ण काय असतं मग दूर राहतात, आणि अशा वेळेस आपण पाहतो सेवा परमधर्म आहे ना, संपूर्ण सेवेला महत्त्व दिलेलं आहे की आपल्या कुटुंबाची जबाबदारी नंतर, परंतु आधी मग राष्ट्राचं रक्षण होणं आवश्यक आहे. राष्ट्र जगलं, देश जगला तर आपण जगू. स्वतःपुरतं विचार करणारे आहेत का मग हे सैनिक? नाही, ते राष्ट्राचा विचार करणार उदात्त असा त्यांचा हेतू आहे. आणि अशा हेतूमध्ये आपण पाहतो की स्वतःच्या कुटुंबाची, स्वतःच्या पत्नीची, मुलामुलांची पर्वा न करता, काळजी न करता भारत मातेचं अखंडपणे अविरतपणे सेवा करतात. म्हणून सेवा परमो धर्म म्हटलेला आहे. किंवा खरोखरच ते त्यांच्या कार्याला सलाम आहे.